हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. मी गृहिणी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजची रेसिपी आलू आणि वाटाण्याची शेंगाची भाजी आहे. जशी ढाब्यावरती आलू मटरची सब्जी भेटते त्याचप्रमाणे मी घरी बनवणार आहे. बाहेरच्या सारखी टेस्ट घरच्या सुद्धा भाज्यांना येते. फक्त मी सांगितलेले मसाले तेवढे तुम्ही वापरा आणि त्याच्यानुसार भाजी बनवा. तुम्हाला बाहेरच्या सारखीच टेस्ट घरी सुद्धा येईल. चॅनलवरती नवीन असाल तर इंस्टाग्राम आणि फेसबुकला माझं मी गृहिणी नावाने पेज आहे, तिथे तुम्ही फॉलो करा. आणि यूट्यूबवरील मी गृहिणी नावाने चॅनल आहे, तिथे सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. जे मी नवीन नवीन रेसिपीज बनवते त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथे आपल्याला भाजी बनवण्यासाठी अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा कांदा लसण मसाला, पाव चमचा साखर आणि चवीनुसार मीठ आणि भाजीला घट्टपणा येण्यासाठी शेंगदाण्याचं 2 चमचे कूट. त्याचबरोबर इथे मी 3 बटाटे उकडवून घेतले आहेत, कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, 1 वाटी वाटाणे, 1 छोटा टोमॅटो कट करून, इथे मी 2 कांदे कट करून घेतले आहेत व 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या वाटून घेतलेल्या आहेत. हे सर्व पदार्थ आपल्याला रेसिपीसाठी लागणार आहेत. इथे कढई मी गरम करून घेतली होती व त्यामध्ये तेलसुद्धा गरम झालेलं होतं. नंतर त्यामध्ये जिरे मोहरी टाकली व छान तडतडल्याच्या नंतरच मी त्यामध्ये लसण टाकलेलं आहे. लसण आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून लसणाचा कच्चा स्मेल हा भाजीमध्ये येणार नाही. आणि आता इथे लसण लाल झालेला आहे थोडासा. यामध्ये मी कांदा ॲड करत आहे व कांदा आपल्याला मीडियम गॅसवरतीच परतून घ्यायचा आहे. जास्तीत जास्त भाज्या करताना आपण गॅस हा मीडियमच ठेवायचा, कारण फुल गॅस केला तर आपल्या भाज्या ह्या करपतात किंवा मसाला हा जळतो, त्यामुळे भाजीला असा जळकट वास येतो. त्यामुळे भाज्या ह्या नेहमी मीडियम गॅसवरतीच बनवायच्या. इथे माझा कांदा हलकासा मऊ झालेला होता. त्यानंतर त्यात मी कट केलेला टोमॅटो ॲड केला. कांदा आणि टोमॅटो सोबत याकरता भाजत आहे मी, जेणेकरून आपला टोमॅटो हा लवकर शिजेल. आणि थोडंसं मीठ टाकलं कांदा आणि टोमॅटो भाजताना तर कांदा पण लवकर शिजतो आणि टोमॅटोसुद्धा लवकर शिजतो, त्यामुळे दोन्ही एकत्रच भाजून घ्यायचं. आणि आता आपला जवळजवळ छान असा भाजून झालेला आहे. इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुन्हा दिसेलच की मी कांदा आणि टोमॅटो भाजताना थोडंसं मीठ टाकत आहे आणि मीठ टाकल्याच्या नंतर लगेचच आपल्या भाजीतून तेल सोडलेलं आहे. कांदा आणि टोमॅटो भाजताना टोमॅटो लवकर वितळतो, त्यामुळे थोडंसं जवळून पाहायचं की टोमॅटो व्यवस्थित असा शिजलेला आहे का. आणि जेव्हा टोमॅटो शिजेल तेव्हाच आपल्याला भाजीमध्ये वाटाणे ॲड करायचे, टोमॅटो कच्चा असल्यास नाही करायचे. आणि इथे माझं टोमॅटो छान प्रकारे शिजलासुद्धा होता आणि भाजीला तेल पण छान सुटलं होतं. या तेलामुळे भाजीला तरी खूप छान येते. आणि इथे मी वाटाणे टाकून भाजी 5 ते 6 मिनिट अशीच फ्राय करून घेणार आहे. याच्यानंतर मी यावरती एक प्लेट झाकणार आहे. प्लेट याकरता ठेवत आहे की वाटाणे हे उडून बाहेर येऊ नयेत किंवा फुटू नयेत, म्हणून मी प्लेट झाकून ठेवली होती. प्लेट 3 ते 4 मिनिटांनंतर मी काढून घेतली. तेव्हा वाटाणे छान असे मऊ झालेले होते, जास्त गच्च नव्हते. त्यानंतर मी पुन्हा एकदा परतवून घेत आहे व यामध्ये आता मी पूर्ण मसाले ॲड करणार आहे, जे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले होते. मसाले ॲड करते वेळेस जर भाजीला तेल कमी टाकलं असेल तुम्ही अगोदर, तर नंतर तेल तुम्ही थोडंसं टाकू शकता. आणि भाजीला शेंगदाण्याचं कूट याकरता टाकत आहे की आपली भाजी ही घट्ट होईल, पातळ होणार नाही. ग्रेव्हीवाली भाजी थोडीशी तरी घट्ट हवीच असते, त्यामुळे शेंगदाण्याचं कूट टाकायचं. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि इथे मी माझे मसाले परतवून घेत आहे. भाजीला हळद थोडीशी जास्त टाकायची, कारण पिवळी भाजी खूप छान दिसते आणि खायला पण खूप चविष्ट लागते. इथे माझे मसाले छान भाजून झाले होते. त्याच्यानंतर मी यामध्ये बटाटे ॲड करत आहे. यातील मी काही बटाटे हे सुरीने कट करून घेतलेले आहेत.
व काही बटाटे हे मी हाताने कुस्करून घेतलेले आहेत। कुस्करून याकरता घेतलेत की भाजीमध्ये फ्लेवर खूप छान येतो कुस्करलेल्या बटाट्यामुळे। आणि इथे मी भाजी पुन्हा एकदा परतवून घेत आहे। तुम्ही पाहू शकता भाजीला खूप छान असा कलर आलेला आहे आणि दिसताच भाजी खूप चविष्ट दिसत आहे। ही भाजी तुम्ही मुलांना सुद्धा देऊ शकतात, कारण मुलांना सुकी भाजी बटाट्याची खूप छान आवडते आणि ते आवडीने सुद्धा खाऊ शकतात। तुम्हाला जर अशीच भाजी आवडत असेल तर तुम्ही ह्या भाजीवरतून थोडीशी कोथिंबीर टाका आणि अशीच सुकी भाजी सर्व करा। पोळीसोबत सुकी भाजीसुद्धा खूप छान लागते, पण आपण इथे ग्रेव्हीची भाजी बनवत आहोत म्हणून यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे। इथे माझी पूर्ण भाजी अशी मिक्स करून झालेली आहे, म्हणजेच मसाला हा पूर्ण बटाट्यांना लागलेला आहे। यामध्ये शक्यतो 1 ग्लास मी पाणी टाकणार आहे, पण तुम्हाला भाजी किती पातळ हवी किंवा किती घट्ट हवी त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करा। आणि भाजी आपल्याला इथून सुद्धा 2 ते 3 मिनिट आणखी शिजवून घ्यायची आहे, ज्यामुळे भाजीचा पूर्ण फ्लेवर हा बटाट्यामध्ये जाईल। आणि भाजी छान अशी उकळू द्यायची। भाजी फुल स्पीडवरती उकळायची नाही, तर तेल कमी होऊन जातं भाजी तरीही कमी होते। तर इथे मी एकदम मीडियम गॅस ठेवलेला आहे, स्लो ठेवलेला आहे व त्यावरती भाजी मी 5 ते 6 मिनिट आणखी शिजू देणार आहे, कारण मला भाजी ही थोडी जास्त घट्ट हवी आहे। वरतून मी कोथिंबीर टाकून घेतली होती आणि कोथिंबीर अगोदरसुद्धा भाजीत टाकलेली आहे व नंतर वरतूनसुद्धा टाकलेली आहे। तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता। आणि इथे माझी भाजी छान प्रकारे अशी शिजत आहे। भाजी बनवताना कोणत्याही भाजीला शक्यतो गरम पाणी टाकायचं, थंड पाण्यामुळे भाजीची चव जाते। इथे भाजी माझी शिजलेली आहे। मी पुन्हा एकदा भाजी ढवळून घेणार आहे, जेणेकरून आपली भाजी ही छान अशी होईल। इथे तुम्ही पाहू शकतात भाजीला छान असा फ्लेवर आलेला आहे आणि भाजीला कलरसुद्धा छान आलेला आहे। भाजी तुम्ही पाहू शकता की भाजी किती घट्ट झालेली आहे आणि दिसायला पण किती सुंदर दिसत आहे। पाहताच तोंडाला पाणी सुटलं। आणि इथे आपली भाजी रेडी झालेली आहे। तुम्हाला जर रेसिपी आवडली तर तुम्ही इतरांना सुद्धा शेअर करा। आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा। तर इथे आपल्या एकाच रेसिपीमध्ये 2 भाज्या झालेल्या आहेत, एक सुकी भाजी व इथे ग्रेव्हीची।